कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला 7/12 आपलं घर समर्थनगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। पण महाविकास आघाडीला नाही चालणार। इथून पुढे नोकऱ्या उद्योग धंदे बाहेर गेल्यास खोके सरकार आणि मुख्यमंत्री यांना घराबाहेर पडू देणार नाही असा इशारा सुप्रिया सुळे यांनी दिलाय। एवढा आरक्षणाचा मोठा मुद्दा चालू असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणले माईकवर, चला ओळखाने काहीतरी नवं द्या, बोलायचं आणि निघायचं, बोलायचं आणि निघायचं। महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री म्हणतात ते चॅनलवाल्यांचे आभार, तुमचे ते स्मार्ट माइक्स होते त्याच्यामुळे कळलं तरी आम्हाला थोडं बोलायचं निघायचं। कुठे निघायचं, कुठे चाललंय? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ओरबाडून घेतलं ना, आणि कुणाकडून ओरबाडून घेतलं? आमच्या उद्धवजींकडून। ठाकरे कुटुंबाचे आणि पवार कुटुंबाचे 6 दशकाचे ऋणानं बसले। अरे विरोधी केला ना तरी विरोध करायला पण दिलदार विरोधक लागतो। पवार साहेब आणि बाळासाहेबांची मैत्री ही चांगली होती, पण त्याच्यामध्ये एकामेकाला दिलदारपणे त्यांनी विरोधी दोघांनी टोकाचा केला। यालाच राजकारण म्हणतात। वैयक्तिक नाती आणि राजकारण याच्यात कधी कलंक करायची नाही, आणि या 2 नेत्यांनी कधी केली नाही। शिवसेना मोठी झाली, आनंद आहे आम्हाला। शेवटी लोकांच्या मनात जे असतं ते लोकांनी करावं। कोकणात पण त्यांची मोठी ताकद। बाळासाहेबांवर प्रेम करणारे तुम्ही लोक आहात। बाळासाहेब हयात असताना पक्ष मुलाला दिला की नाही? बाळासाहेब हयात असताना त्यांनी पक्ष उद्धवजींना दिला। सगळ्यांना मान्य होतं की उद्धवजी या पक्षाचे, त्यांच्याकडे काय म्हणतात, पक्षाला काय आहे त्यांच्याकडे काय म्हणतात, पक्षप्रमुख म्हणून उद्धवजींना निर्णय घेतला। याचा काय अधिकार हो उद्धवजींकडून पक्ष काढून घ्यायचा? मला सांगा, काय तुमची शेती आहे का? तुमच्या वडिलांनी जी वस्तू तुम्हाला दिली आहे ती तुम्ही मला द्यावी का? आणि नाहीतर आहेच दुसरी एक पद्धत आहे काढून घ्यायची महाराष्ट्रात आलेली, त्याला म्हणतात आईस। आईस माहिती आहे का तुम्हाला? आईस म्हणजे कोण इंग्रजी शाळेत शिकले का? आईस म्हणजे बर्फ, करेक्ट? आईसचं स्पेलिंग माहिती आहे का तुम्हाला? काय काय पोरांना आईसचं स्पेलिंग काय? ICE म्हणजे बर्फ। आता या केंद्रातल्या अदृश्य शक्तीने त्याचा अर्थ बदलून टाकला। आता विरोधात बोलला, आता यांनी जमीन दिली नाही ना आपल्याला, त्याला आईस करून टाकला। आईसचा अर्थ काय झाला माहितीये का? पहिला आम्ही तुम्हाला आय म्हणजे इन्कम टॅक्सची नोटीस पाठवली। तुम्ही आम्हाला जमीन नाही दिली की आम्ही तुमच्या मागे CBI लावणार, आणि तरी तुम्ही नाही ऐकलं ED लावणार। त्याच्यामुळे इन्कम टॅक्स, CBI आणि ED आम्ही तुमचा आईस करणार। तुम्ही म्हणत नाही, ते करतात दिल्लीचा अदृश्य शक्ती। आता या अदृश्य शक्तीला जे आईसला घाबरले ते त्यांच्या वॉशिंग मशीन मध्ये टाकतात आणि डिफ्रॉस्ट म्हणतात बाहेर देतात। ही एक पद्धत झाली। या आईसच्या विरोधात नाही लढायचं। आपण कधी कुणाचा कॉन्ट्रॅक्ट घेतलेला नाही, त्याच्यामुळे आपल्याला आईसची काही भीती नाही। मी काय तुमची जमीन घेणार आहे, काळजी करू नका। तुमच्या वडिलांची मी हक्कवाली आहे, जो तुमचा हक्क आहे तो तुमचाच राहील, आणि तो कसा राहील याच्यासाठी तुमच्यासाठी लढेल, वेळ पडेल। त्याच्यामध्ये आईसच्या भानगडी आपल्याकडे नाही। आईस त्या अदृश्य शक्तीकडे लोकांना सातत्याने भीतीच ठरायचं। मला तर काय बिचारे पत्रकारांना पण त्याच्या आईस मध्ये ठेवले, काय करणार? लोक घाबरतात। मुलं असतात, शिक्षण असतं, बायको असते, आई वडील घरात असतात, सगळे घाबरतात त्या आईस। पण या आईसच्या विरोधात आपल्याला लढायचं, कारण का आपण खरे आहोत।
मी नेहमी सगळ्यांना सांगते की सुप्रिया सुळे की सबसे बड़ी ताकद मेरी ईमानदारी आहे. त्याच्यामुळे मला नाही त्या दिल्लीच्या आतून आताची भीती वाटते. कशाला मी घाबरू, कशासाठी मी घाबरू? आणि मला दुसऱ्याचं नकोच आहे. माझं मी तुम्हाला देणार नाही, पण तुमचं कधी हिसकावून घेणार. त्याच्यामुळे तुमचं जे आहे ते तुमचंच राहील. आणि इथे येऊन उद्योग करत मी बघते की MIDCचा मगाशी पण रचनाच्या शहरात आलं. मला एक सांगा, राणे साहेबांच्या काळात झाले ना MIDC, तेव्हा कुणाचं सरकार होतं? काँग्रेसचं सरकार, काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. मग 60 वर्षात तुम्ही काय केलं विचारता ना आम्हाला. मला पण तुम्हाला विचारते, तुम्ही 7 वर्षात काय, तुम्ही 8 वर्षात काय केलं? MIDC पूर्ण केली, इथे धंदा पाणी आणला. ते काँग्रेसमध्ये राणे साहेब होते तेव्हा आलेला वेळ ना, मग का नाही इन्व्हेस्टमेंट तुमच्याकडे आल्या? त्याचं उत्तर कोणीतरी दिलं पाहिजे ना. जे कोणी असतील, मंत्री असतील, कोणी असेल, सत्ता कशासाठी असते? तुम्ही म्हणता ना आम्ही विकासासाठी सत्तेत केलं असं सगळे म्हणतात ना. मग इथल्या MIDC मध्ये स्थानिक आमदार तुमचे मंत्री आहेत ना? किती वर्ष मंत्री आहेत? किती टोटल किती वर्ष मंत्री आहेत? किती? 10 वर्ष. अरे 10 वर्ष मंत्री असून एक MIDC करू शकत नाही. म्हणजे आमची MIDC बघा, बरंच येऊन इन्व्हेस्टमेंट आणायला काय फार लागत नाही. नुसतं गोड हालू बोलून पक्ष बदलून विकास होत नाही. त्याला 6 वेळा मागायला लागतात, 10 वेळा मंत्रालयात जावं लागतं. इथे फक्त बुके घेऊन ह्याला एअरपोर्टला उद्घाटनासाठी आणि वेलकमसाठी काम नाही करायचंय. त्याला PRO म्हणतात. PRO असतो ना कंपनीमध्ये, एक चेअरमन असतो, MD असतो, एक PRO काय करायचं असतं? त्यांनी फक्त जायचं, सुप्रिया सुळे खासदाराला पुढे त्यांचा फोटो घ्यायचा, आमची कंपनी लय भारी, काही काय त्रास देऊ नको, गोड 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 दिवाळीला मिठाईचा डब्बा, टाटा बाय बाय, एवढं वाढवत नसतो फॅक्टरी. तो फक्त PRO, पब्लिक रिलेशन ऑफिसर. तर तुम्हाला पब्लिक रिलेशन ऑफिसर पाहिजे का तुम्हाला आमदार पाहिजे जो MIDC आणणार आहे? याचा निर्णय तुम्ही घ्यायचा. आणि कदाचित आमच्याकडून ती चूक झाली असेल, कारण आमच्या चिन्हावरही 2 वेळा निवडून आले. त्याच्यामुळे मी खूप कबूल करते. बघा, जेव्हा 1 वोट तुमच्याकडे जातं तेव्हा 3 वोट माझ्याकडे येतात. त्याची 2 वोट नक्कीच माझी आहेत, कारण का 2 वेळा घड्याळावरच निवडून आले. 2 वेळा ना. मग मान्य करते ना चूक झाली बाबा, मान्य करते. आम्ही विश्वास ठेवला, तो घात करेल असं कधी वाटलं? जेव्हा आपण विश्वासाच्या नात्याने एकावर विश्वास ठेवतो, तो घात करेल म्हणून विश्वास ठेवतो. तुम्ही आता माझ्या विश्वासाच्या नात्याने माझ्याकडे बघताय की मी कधी घात करणार नाही. हे रेकॉर्ड कर बाबा, घात नाही. एखादा पाऊल मागे घेऊ, घात नाही करणार. इसका आधी इतना भी नमक खाया होता. याद राखलंय माझ्या आईचे संस्कार. जे नात्यामध्ये 2 पैशाचं पण काहीतरी असेल तर सुप्रिया नातं, वेळ आली 1 पाऊल मागे गेली, पण गद्दारी करू. त्याच्यामुळे हे मराठी संस्कार आहे. मराठी करताना काय केलं, मराठी माणसासाठी काय केलं? आज सकाळची बातमी सांगते तुम्हाला. आज सकाळी हे जे हिऱ्याचे व्यापारी आहेत ना, हिऱ्याच्या व्यापाऱ्यांसाठी मुंबईमध्ये आदरणीय पवार साहेबांनी एक मोठं युनिट केलं. हजारो नाही, लाखो नाही, करोडो लोकांची इन्व्हेस्टमेंट होती. आज सगळी परराज्यात गेली. गुजरातमध्ये जायचं मला दुःख नाही. प्रत्येकाला आपलं घर वाढवायचा अधिकार आहे, प्रत्येक राज्याला अधिकार आहे. त्याच्यामुळे त्यांनी तो नेला. मग आपलं काही ट्रिपल इंजिन खोक्यात सरकार झोपलं होतं का? तुम्हाला खोके द्यायला, घरं फोडायला पैसे आहेत, तुम्हाला आमदार फोडायला पैसे आहेत, पण तुम्हाला हे हिऱ्याचे व्यापारी गुजरातला जात होते, त्यांना थांबायसाठी तुमच्याकडे काही यंत्रणा नाही. मी जाहीर या व्यासपीठावरून निषेध करते अशा सरकारचा, जे सगळे उद्योगधंदे जे महाराष्ट्राचे ते दुसरीकडे जातात. तुम्ही आता म्हणा की आमचा पक्ष, उद्धवजींचा पक्ष सगळ्यांना त्रास दिले, आईस केलं, सगळं केलं. हे तुमचं झालं. आमच्या पत्रात काय पडला प्रश्न तुम्ही विचारू शकता मला. हो सुप्रिया सुळे ठीक आहे, हो तुम्हाला त्रास झाला, उद्धवजींना त्रास दिला. आमच्या पत्रात काय पडलं? एकदा ऐकून घेऊ, दोनदा ऐकून घेऊ. साहजिक हे माणूस आहे. ही लढाई फक्त राष्ट्रवादी काँग्रेस आणि सेनेची नाहीये, ही महाराष्ट्राच्या जनतेची आहे. तुमच्या मुलांनी, तुम्ही कष्ट करून मुलं शिकवली की नाही? मग त्या शिकलेल्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या नको का?
मग त्या नोकऱ्या ज्या तुमच्या मुलांच्या हक्क आहेत तो दुसऱ्याला देण्याचा पाप हे ट्रिपल इंजिन सरकार करतंय, कारण ते घाबरतंय. हे नेहमी म्हणतात ना, एक म्हण आहे, दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. ये सरकार महाराष्ट्र की झुकती है, झुकाने वाली अदृश्य शक्ती दिल्ली में बैठी है. आणि मी एक स्वाभिमानी मराठी मुलगी आहे, ना कधी झुकले ना झुकेंगी. हा महाराष्ट्र कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. जेव्हा जेव्हा त्या हिमालयाला गरज पडली तेव्हा हा सह्याद्री गेलेला आहे, तो वाकण्यासाठी नाही गेलाय, तो मदतीसाठी गेलेला आहे. हा मराठी स्वाभिमान आहे. ही कोकणी लोक आहात की नाही स्वाभिमानी? तुम्हाला नाही वाटत हो आम्ही कोकणातले आहोत? का नाही वाटत पाहिजे? प्रत्येकाला आपला स्वाभिमान असला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला, कुटुंबाला, माणसाला, लहान पोरांना. या स्वाभिमान तुम्ही काय घाण टाकलाय त्यांना? फॉक्सकॉन नावाची कंपनी 1.5 लाख नोकऱ्या कुणाला गेल्या? दुसऱ्या राज्यात गेल्या. गुजरातचे मुख्यमंत्री महाराष्ट्रात येतात आणि सांगतात आम्हाला इन्व्हेस्टमेंट गुजरात मध्ये पाहिजे. तू दुसरीकडे जा ना, इकडे आमच्या महाराष्ट्रात डोळा कशाला तुझा? युपीचे मुख्यमंत्री सगळे इथे फिल्म स्टार आहेत ना, सगळ्या सिरियलचं शूटिंग आम्हाला युपीला न्यायचंय. कशासाठी? शाहरुख खान, अमिताभ बच्चन, सलमान खान सगळे इथे राहतात ना, मग तू दुसरं काहीतरी शोध ना तुझ्या युपीसाठी. आम्हाला आमच्या मागे कशाला लागले? म्हणजे फिल्म इंडस्ट्री उत्तर प्रदेशला न्यायची, इंडस्ट्री गुजरातला न्यायची, आमच्या सगळ्या नोकऱ्या दुसऱ्या राज्यांना द्यायच्या. मग मराठी माणसांनी काय घ्यायचं? टाळी आम्ही आमच्या पोरांनी काय करायचं? मी बघायची यांच्या समोर. अरे खोके तुमच्या घरात आहेत, आमच्या घरात खोके नाही, उपाशी मरतील आमची पोरं. आणि ही लढाई माझी यांच्या विरोधात. मी उगाच नाही लढायला उठली. मी आता सुखात आयुष्य चाललं. दिल्लीला खासदारकी चालली होती, व्यवस्थित माझं आयुष्य चाललं, काही मला गरज नव्हती करायची. पण नंतर माझा स्वाभिमान, माझी जी मराठी अस्मिता नाही ही झाली. कोणी यावर महाराष्ट्राला टपली मारून जावा नाही चलेगा. या खोके सरकारला चालत असेल पण महाविकास आघाडीला चालणार नाही. कारण का माझ्या भाषणामध्ये यशवंतराव चव्हाणांचं नाव मी घेते, छत्रपतींचं नाव घेते, शाहू फुले आंबेडकरांचं नाव मी घेते, शरद पवारांचं नाव घेते आणि बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेते. जर मला ही नावं घ्यायची असेल तर मला कृतीमधून करून दाखवायला लागेल. नाही जाणार एक पण नोकरी आता इथून, नाही जाणार महाराष्ट्राचं महत्व, नाही जाणार मुंबईचं महत्व. किती कष्ट करायला लागेल आणि संघर्ष करीन, पण एकही आज नंतर जर या खोके सरकारने घालवली ना नोकरी तर नाही त्या मुख्यमंत्र्याला घरातून बाहेर पडू देणार. घरातच बसते तिथेच काढली हवी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.